उचकी जी कधीही आणि केव्हाही येते विनाकारण न सांगता, पण मग ती येते कसं काय? तर उचकी येण्याचं मेन कारण आहे डायफ्राम. आपल्या लंग्सच्या खाली मसल्सने बनलेली एक प्लेट असते जिला आपण डायफ्राम असे म्हणतो. तर ही डायफ्राम ऑक्सिजन घेण्यात आणि कार्बन डायऑक्साईड सोडण्यात आपल्याला मदत करते. तर जेव्हा पण ही डायफ्राम कॉन्ट्रॅक्ट होते, लंग्समध्ये एअर ही भरली जाते आणि जेव्हा पण ती रिलॅक्स होते, एअर ही आपोआप बाहेर जाते. तर डायफ्रामला केव्हा, कधी, कसं मूव्ह करायचं हे मेंदू ठरवत असते, थोडक्यात आदेश देत असते. मग प्रश्न असा पडतो की जर डायफ्राम ब्रीदिंगला मदत करते तर मग उचकी येते कसं काय? तर जेव्हा पण आपल्याला उचकी येते, आपला मेंदू डायफ्रामला सिग्नल पाठवतो, ज्यामुळे आपल्या घशामध्ये खूप सारी एअर भरली जाते एकदम. तर आणि जेव्हा पण आपली बॉडी खूप सारी एअर घेण्याचा प्रयत्न करते, आपले व्होकल कॉर्ड्स बंद होतात आपोआप. आणि जेव्हा पण उचकी येते ना, तर तो आवाज जो येतो तो ह्या व्होकल कॉर्ड्स बंद होण्याचाच येतो. आता आपल्याला हे तर कळलं की उचकी कसं काय येते, म्हणजे आपल्या शरीरात नेमकी काय प्रोसेस होते जेव्हा उचकी येते, पण ती का येते ही अजून रहस्यच. खूप मोठी गोष्ट आहे की सायंटिस्टने खूप मोठे मोठे शोध लावून दिले, पण या छोट्याशा गोष्टीचा शोध अजून लागू शकलेला नाही. एनिवे, उचकी येण्याची खूप सारी कारणं आहेत, जसे की स्टमक स्ट्रेच झाल्यावरही उचकी येते, त्याचप्रमाणे खूप फास्ट खाल्ल्याने किंवा जास्त एक्साइटमेंट असेल किंवा खूप जास्त हसलो तेव्हाही उचकी येते. त्याचप्रमाणे प्राण्यांमध्ये सुद्धा उचकी येताना बघितलं गेलंय. हे तर काहीच नाही, पोटातल्या बाळाला सुद्धा उचकी येताना बघितलं गेलं. वैज्ञानिकांचा शोध अजून चालूच आहे, पण असं म्हटलं जातं की उचकी इव्होल्युशनद्वारा मिळालेलं एक गिफ्ट आहे, ज्याचं नक्कीच काही ना काही काम असेल मागे, पण मनुष्यांमध्ये त्याचं कोणतंच फंक्शन नाही. आता ती पळवायची कसं काय तिला? तसं लोकांनी खूप सारे शोध लावलेले की खूप फास्ट पाणी प्यायचं किंवा ब्रीदिंगकडे लक्ष ठेवायचं, जेणेकरून ती चालली जाते, किंवा ती कधी कधी आपोआपही चालली जाते. तुम्हालाही जर असं काही माहिती असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कसं काय पळवायची तिला. बाकी आपलं नेहमीसारखंच, तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार किंवा तुम्हाला खूप सारे व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा.